नमस्कार, मी प्रथमेश चंदनकर, कलागंधा आर्ट्स. आमच्या या परेल येथे सेंट्रल रेल्वे ग्राउंडमध्ये आपलं हे वर्कशॉप आहे आणि आपला कारखाना जूनपासून इथे सुरू झालेला आहे. यंदा आपल्याकडे साधारणतः 70 ते 80 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मूर्त्या घडवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपल्याकडे सध्या मुंबईतील प्रसिद्ध मंडळांमध्ये म्हणायला गेलं तर अखिल चंदनवाडी, तुळशीवाडी, सातवी खेतवाडीतली इतर मंडळ, डोंगरीचा राजा या विविध मंडळांच्या मूर्त्या आपल्याकडे घडवण्यात येत आहेत. मूर्त्यांची उंची ही आपली त्यांची जी सालाबादप्रमाणे उंचीची जी मर्यादा आहे ती समजून मूर्त्यांची उंची घडवण्यात येते. सगळ्यात उंच मूर्ती आपल्याकडे सध्या 27 फुटाची आहे. तसेच 2 गणपती आपल्याला जागेवर बनवत आहे ज्यांची उंची 30 फुटाच्या आसपास आहे, परंतु त्यांना विसर्जनासाठी ती प्रोसेस इझी व्हावी म्हणून ते गणपती आपण त्यांच्या मंडपाच्या जवळच बनवत आहोत. तसेच आपल्याकडे यंदा जवळपास 60 ते 70 वर्कर्स हे गणपतीच्या आपल्या कार्यशाळेत काम करत आहेत. त्यातमध्ये POP आर्टिस्ट, पेंटिंग आर्टिस्ट व इतर फॅब्रिकेशनचे आर्टिस्ट आपल्याकडे काम करत आहेत. यंदाचं हे आमचं कारखान्याचं 4थं वर्ष आहे आणि उंच मूर्त्यांचं हे आमचं 2रं वर्ष आहे. आपल्याकडे गणरायाच्या मूर्तींचं आगमन आता पुढच्या येणाऱ्या आठवड्यापासून सुरुवात होईल. प्रत्येक आठवड्यानुसार आम्ही जसं जसं मूर्त्यांचं आगमन जवळ येतं तसं तसं त्या कामाची प्रोसेस आम्ही कंप्लीट करायला घेतो. ज्या उंच मूर्त्या आहेत, ट्रॉलीवरच्या मूर्त्या आहेत, ज्यांच्यासाठी विशेष आपण स्केचिंग वगैरे करतो किंवा त्याचा आर्टिकल वगैरे वेगळे असतात, त्याची आपली प्रोसेस जूनपासून सुरू होते. आणि त्या मूर्त्यांचा मंडळाला आवडीप्रमाणे त्या मूर्त्यांची रचना किंवा त्यांची उंची ठरवली जाते. जसं जसं आपलं काम हे पुढे चालत चाललं आहे तसं तसं मंडळांचं एक हे असतं, काळजी असते की आपला गणपती वेळेत होईल का, कारण प्रत्येक मंडळाची एक आगमन प्रोसेस आहे, त्यांना एक वेळ असतो.
त्याप्रमाणे आम्ही ही कामं करत जातो. कामाचं प्रेशर म्हणाल तर इतक्या वर्षांमध्ये आम्हाला जी कामाची सवय झालेली आहे त्याच्यामुळे आम्हाला ती हॅबिट झालेली आहे आणि या फील्डचं जे पॅशन आहे ते तुम्हाला ते प्रेशर ॲब्झॉर्ब करायला भरपूर हेल्प करतं. आपल्याकडचा प्रत्येक आर्टिस्ट हा या गणपतीच्या कामात स्वतः एक आवड देऊन हे काम करण्यासाठी येतो. त्यामुळे ते कामाचं प्रेशर आम्हाला तितकं फेल होत नाही जितकं इतर कामांचं असतं आणि सर्व कामं ही आम्ही आपल्या मंडळांच्या रिक्वायरमेंटनुसार वेळेत त्यांना सुपूर्द करतो.